मालवणला मुसळधार पावसाने झोडपून काढले, त्यामुळे बाजारपेठेत पाणी साचलं। गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरची दुचाकीला धडक बसली। या अपघातात नांदगाव शिसय्येवाडीतील दुचाकीस्वार विनोद दिवाकर मोर्ये हा युवक गंभीर जखमी झालाय। हा ट्रॅव्हलर चालक महेश राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। आमदार निलेश राणे यांनी कुडाळ औद्योगिक वसाहतीमधील उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतलाय। त्यांनी उद्योग मंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन कुडाळ इथं स्वतंत्र वीज उपकेंद्र उभारणीची मागणी सुद्धा केली आहे। आमदार दीपक केसरकर यांच्या पुढाकाराने सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ले या 3 तालुक्यांमध्ये 11 नवीन तलाठी कार्यालय आणि 3 मंडल अधिकारी कार्यालयांच्या इमारती उभारण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलाय। वाभळे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत नगरविकास खात्याच्या वतीने विकास आराखडा बनवण्यात आलाय। एकूण 19 योजनांसाठी शहरातील विविध भागातील जमिनी आरक्षित करण्यात आल्या। मुंबई गोवा प्रस्तावित शक्तीपीठ सागरी संकेश्वर बांदा महामार्ग, पनवेल बांदा आणि प्रस्तावित सह्याद्री एवढे महामार्ग एकाच तालुक्यातून आखून सगळ्या जनतेला सरसकट येथून दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा आज घाट घातला जातोय का, असा सवाल डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी उपस्थित केला। चिपळूणच्या पाणथळ परिसरात अत्यंत दुर्मिळ ब्लॅक हेरॉन पक्षी निरीक्षक डॉक्टर श्रीधर जोशी यांना दिसला। भारतात आजवर न दिसलेला पक्षी प्रथमच आढळून आल्याची नोंद झाली आहे। रत्नागिरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 50,000हून अधिक अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये रद्द झालेत। एकाच कुटुंबातील 200 पेक्षा जास्त महिलांची नोंदणी। 20 वर्षाखालील आणि 65 वर्षावरील महिलांचे अर्ज ही रद्द होण्यामागची कारण आहेत। कोकण रेल्वेने कोलाड आणि वेर्णा दरम्यान अलीकडेच सुरू झालेल्या रोरो कार वाहतूक सेवेसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नांदगाव रोडवर अतिरिक्त थांबा जाहीर केलाय। मात्र मागणी असूनही रत्नागिरी जिल्ह्यात थांबा न दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे। कुंभारवाडा, शेळपे, धुळेर इथं वन खात्याने केलेल्या धडक कारवाईत घोरपडींच्या कातडीपासून तयार केलेले 14 घुमट आणि 47 घोरपडी अशा संरक्षित प्रजातींच्या कातड्यांचा साठा जप्त करत गॅब्रियल या स्थानिक रहिवाशाला अटक करण्यात आली आहे। 5 नवीन पीसीआर व्हॅन्सना गोवा पोलिसांच्या ताफ्यात सामील करण्यात आले। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्हॅन्सना हिरवा झेंडा दाखवत लोकार्पण केलं। मुंबईतील कबूतरखाना परिसर पुन्हा एकदा तणावाच्या वातावरणात सापडलाय। महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी लावलेल्या तात्पुरत्या संरचनेवर जैन समाजाने थेट आक्रमण केलं। या पार्श्वभूमीवर पोलीस आणि आंदोलकांमध्ये चांगलीच झटापट झाली। असंघटित कामगार विभागाचे विकास आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर मंत्रालयातील दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे। भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा न्यायालयीन लढाईची मनसैनिकांनी तयारी केली होती। दुबेंनी माफी न मागितल्यानं मनसेचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी नाशिक जिल्हा न्यायालयात दुबेंविरोधात याचिका दाखल केली आहे। कोल्हापूरच्या जनतेच्या भावनांची दखल घेत वनतारा संस्थेने माधुरीच्या पुनर्वसनासाठी एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव सादर केलाय। माधुरीसाठी नांदणी परिसरातच आंतरराष्ट्रीय दर्जाचं पुनर्वसन केंद्र उभारण्याची तयारी वनताराने दर्शवली आहे। मुंबईतील सर्व कबूतरखाने बंद करण्यावरून जैन समाज आक्रमक झाला। यावरून मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी 3 सत्ताधीशांनी राज्याला जैन राष्ट्र म्हणून जाहीर करावं अशी प्रतिक्रिया दिली आहे। राज्य शासनाचं अधिकृत यात्री ॲप लवकरच एसटी महामंडळामार्फत सुरू करण्यात येणार आहे। या नवीन शासकीय ॲपला छावा राईड ॲप असं नाव देण्यात आलंय। अलिबाग समुद्र किनाऱ्यावर नुकताच एक पिवळ्या पोटाचा समुद्री सर्प वाळूवर पडलेला आढळला। याला जीवनदान देण्यात आलंय। अभिनेत्री काजोलनं प्रसार माध्यम प्रतिनिधींना हिंदीतून बोलण्यास नकार दिलाय। आता पुन्हा हिंदीत बोलू का, ज्यांना समजायचं ते समजतील अशी संतापजनक प्रतिक्रिया काजोलनं दिली आहे। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आठवड्याभरात दुसऱ्यांदा दिल्लीत दाखल झालेत। त्यानंतर त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे। उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी इथं ढगफुटी होऊन मोठा हाहाकार उडाला। या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून दर्शनासाठी गेलेले 18 भाविक उत्तराखंडमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती आहे। आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो दर जैसे थेच ठेवलाय। त्यामुळे रेपो दर 5.50% पुढील 2 महिने कायम राहणार आहे।
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना झारखंडमधील चाईबासा येथील विशेष खासदार आमदार न्यायालयात हजर झाल्यानंतर सशर्त जामीन मिळाला। एआयच्या प्रभावाखाली येणाऱ्या 10 सर्वाधिक असुरक्षित नोकऱ्या आहेत। त्यातील तब्बल 5 नोकऱ्या या ग्राहक सेवा क्षेत्राशी संबंधित आहेत। दुभाषी आणि अनुवादक या नोकरीतील 98% कामं इको पायलटच्या कामांशी मिळती जुळती आहेत। दक्षिण फ्रान्समधील ऑड या विभागात वर्षातील सर्वात भीषण वणवा लागलाय। आतापर्यंत तब्बल 12,000 हेक्टर क्षेत्र जळून खाक झालंय।